नमस्कार, जे.के किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण गणपती बाप्पाचा प्रसाद बनवणार आहे। गणपतीचा बाप्पाचा प्रसाद बनवण्यासाठी आपण लाडूची रेसिपी करणार आहे। लाडूची रेसिपी आपण ही गव्हाच्या पिठाची करणार आहे, जी आपल्याला पौष्टिक असते। त्यासाठी मी हे गव्हाचं पीठ घेतले, हे 1 कपभर घेतले। तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता। अजून 1 कपभर मी पीठ घेणार आहे। कपभर पीठ मी यामध्ये घालणार आहे। तुम्हाला जितके लाडू करायचे असतील तितकं तुम्ही पीठ घालू शकता। आता आपण हे भाजून घ्यायचे, छान असा वास येईपर्यंत छान भाजून घ्यायचे। बघू शकता तुम्ही कशा प्रकारे भाजते मी। आपल्याला रोज रोज एक ना एक नैवेद्य हा गणपती बाप्पाला दाखवायचाच असतो। त्यासाठी आपण नवीन नवीन रेसिपी मी तुम्हाला दाखवते। छान असा वास येईपर्यंत आपण हे परतून घेणार आहे। आपलं हे पीठ चांगलं भाजत आलं की त्यामध्ये आपण तूप घालणार आहे। 1 वाटीभर मी तूप घेतलंय। बघू शकता तुम्ही। आपण तूप थोडं साईडला ठेवलं तरी चालेल, जर कमी पडलं तर आपण ते वरून टाकू शकतो। साजूक तूप टाकलंय मी यामध्ये। आपल्या ह्या पिठाला तूप एक कमीच पडत आहे, त्यासाठी आपण अजून टाकणार आहे। असं चांगलं असं परत मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। तुम्ही आपल्या पिठाला छान असं टेक्स्चर आलंय। यामध्ये काजू बदामाचे जे काप केलेली ती मी घालणार आहे। थोडीशी मी छान असे झाले आपले। बघू शकता तुम्ही कसे आपले छान झाले। भाजून ठेवलंय। आता हे आपण 10 ते 15 मिनिटं थंड होऊन देणार आहे। त्यानंतर आपण त्यामध्ये साखर घालणार आहे। लगेच साखर घालायची नाही। लगेच जर साखर घातली तर ते साखर विरघळेल आणि ती पण कडक लाडू होईल। त्यामुळे आपण थंड झाल्यानंतरच साखर घालणार आहे। त्यासाठी आपण 20 मिनिटं या पिठाला रेस्ट करून देऊया। पीठ हे आपलं थंड झालं आहे। आपण ह्या ताटामध्ये काढून घेऊया, जेणेकरून यामध्ये आपल्याला साखर मिक्स करता येईल। कपभर साखर आहे, 2 कप पीठ घेतलं होतं आपण। त्याच्यानुसार आपण यामध्ये तेवढीच 1 कपभर मी साखर घालून घेणार आहे। आणि पिठी साखर केली मी मिक्सरमध्ये दळून, आणि त्यामध्येच वेलदोडे ही दळून घेतलेली आहे। आता आपण हे मिक्स करून घेऊया। हाताने असं छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचे। बघू शकता आपला लाडू असा हा तयार होणार आहे। असं गोळा तयार झाला की आपला लाडू हा तयार होईल लक्षात येतं आपल्याला। मिक्स करून घ्यायचे छान। असं संपूर्ण असं मिक्स करून घेतले। आता मी याचे लाडू बांधून घेणार आहे। बघू शकता तुम्ही थोडं थोडं पीठ घेऊन आपण याचे लाडू बांधून घेऊया। अशा पद्धतीने आपल्याला लाडू बांधायची। बघू शकता तुम्ही मी कशी बांधते ती। छान आणि सुंदर असे भारी सुंदर लाडू होतात। हे खायला पण छान लागतात। बघू शकता तुम्ही असा लाडू झालाय आपला, फुटत सुद्धा नाही आहे आणि एकदम छान असा लाडू होतोय आपला। बघू शकता तुम्ही। असे संपूर्ण पिठाचे मी हे लाडू करून घेणार आहे। तुम्ही यापेक्षा छोटे सुद्धा करू शकता लाडू। दुसरा सुद्धा आपला हा लाडू तयार झालाय। आता तुम्ही आपले संपूर्ण असे लाडू पिठाचे संपूर्ण लाडू आपले हे तयार झाले। आपण गार्निश म्हणून थोडेसे काजू बदाम ही मी किसून घेतलेली आहे, ही आपण वरून टाकणार आहे। बघू शकता तुम्ही कसे छान असे आपले हे लाडू तयार झाले। तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा।
बघू शकता छान असं पूर्ण हे बनवले. आपण हे गार्निश म्हणून लावून घेतले आणि आपण काजू बदाम हे लाडूमध्येच घातलेले आहे. पण थोडेसे असे पिस्ता सुद्धा ठेवून घेणार आहे. लाडूला आणि लावून घ्यायचे. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपला हा गणपती बाप्पाचा संपूर्ण असा नैवेद्य प्रसाद म्हणून हा तयार झाला आहे. तुम्ही हे ट्राय करून बघा आणि वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.